नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर हिवाळा सुरू आहे आणि बाजारात छान असे ताजे ताजे आवळे आपल्याला मिळत आहे। तर आज आपण या आवळ्यापासून आपल्या त्रासावर आराम देणारा एक छानसा पदार्थ बनवणार आहोत की ज्यामुळे पोटातील गॅस, घशातील कफ, अपचन या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्ही दिवसभर ताजेतवाने राहू शकाल। तर चला ही इतकी उपयुक्त आरोग्यकारक रेसिपी कशी बनवायची ते बघूया। तर यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजे 1 पाव आवळे घेतलेले आहेत। आवळे पाण्याने स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेले आहेत। जर तुमच्याकडे मोजायला काही नसेल तर तुम्ही याप्रमाणे साधारण 12 आवळे यामध्ये घेऊ शकता। तर हे छान गावरान आवळे आहेत आणि आवळ्यांवर नॅचरली थोडे डाग असतातच, तर ते डाग आपण सुरीने जेवढे काढता येतील तेवढे काढून घ्यायचे, परंतु अगदीच काळे डाग किंवा किडलेले आवळे या रेसिपीसाठी घेऊ नका। तर यासाठी आपल्याला एक स्टीलचा कुकर घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणतेही स्टीलचे भांडे घेऊ शकता। त्यामध्ये आपल्याला हे आवळे घालायचे आहे आणि 1 कप भर पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला साधारण 3 शिट्ट्या आवळ्याच्या काढून घ्यायच्या आहेत। तर इथे लक्षात ठेवा, फक्त 3 शिट्ट्यांपर्यंतच आपल्याला हे आवळे छान उकडून घ्यायचे आहेत। आता बघा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। आपण आता कुकर उघडून बघूया। बघा आवळे छान असे उकडून तयार झालेले आहेत। जास्त पण हे आवळे उकडून घ्यायचे नाहीत, नाहीतर यातील जे सी विटॅमिन्स असते तर ते उकडलेल्या पाण्यामध्ये निघून जातं। आता हे उकडलेले आवळे आपण एका ताटामध्ये काढून घेत आहोत आणि यातील जे उरलेले पाणी आहे त्याचं तुम्ही सरबत सुद्धा बनवू शकता, म्हणजे ते सुद्धा वाया जाणार नाही। आता हे आवळे आपण थोडा वेळ थंड होऊ देऊया। आवळे आता बघा थंड झालेले आहेत। आता आपल्याला या आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे आणि बीज यातील टाकून द्यायचं आहे। तर या पद्धतीने इथे मी सर्व आवळ्यांचे बीज काढून घेत आहे। आवळा हा आरोग्यासाठी फार लाभकारक आहे। या आवळ्याच्या सेवनाने डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात सी विटॅमिन्स असतं। तर आवळ्याच्या भरपूर रेसिपीज बनवल्या जातात। तर काही रेसिपीज मी मागच्या वर्षी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, जसे की आवळ्याचा मुखवास, आवळ्याचा मुरब्बा, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा। आणि बघा या प्रकारे बघा मी सर्व आवळ्यांच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे। आता ह्या सर्व पाकळ्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहे आणि याची एक छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही मॅशरने सुद्धा हे मॅश करू शकता, परंतु शक्यतो मिक्सरच्या भांड्यामध्येच याप्रमाणे आपल्याला पेस्ट बनवून घेतली तर जास्त सोयीचं होईल। आता बघा ही पेस्ट आपली आवळ्यांची तयार आहे। आता इथे मी एक पॅन गरम करून घेतलेली आहे। तर इथे शक्यतो आपण नॉनस्टिकचीच पॅन वापरणार आहोत। या पॅनमध्ये आपल्याला आवळ्याची आपण बनवलेली पेस्ट घालायची आहे आणि यातच आपल्याला गूळ घालायचा आहे। तर इथे वजनी प्रमाणानुसार 1 पाव आवळ्यांसाठी 225 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे किंवा जेवढाच तेवढा, म्हणजे 1 पावसुद्धा घेऊ शकता। आता गॅस आपण पेटवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला गूळ आणि हे आवळ्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे। तर बघा थोड्या वेळाने गूळ बऱ्यापैकी पेस्टमध्ये मिक्स झालेला आहे। तर याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे। तर या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। तर यामध्ये आपण गूळ वापरतोय। गूळ हा उष्ण गुणधर्माचा आहे आणि हिवाळ्यामध्ये किंवा वर्षभरही आपण थोडं थोडं तरी गुळाचं सेवन करायला हवं। बघू शकता पेस्ट आता बऱ्यापैकी घट्ट होत आलेली आहे। तर इथपर्यंत आपल्याला आवळ्याची पेस्ट आणि गूळ छान असं घट्ट करून घ्यायचं आहे। आता याला छान असा चटपटीत आणि सर्व चवीयुक्त फ्लेवर देण्यासाठी यामध्ये आपण काही मसाले घालूया। तर इथे मी अर्धा चमचा भाजलेल्या ओव्याची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे, पाव चमचा मिऱ्याची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी सुंठ पावडर म्हणजे वाळलेल्या अद्रकची पावडर घातलेली आहे। त्याचबरोबर पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे आणि इथे यामध्ये आपल्याला सैंधव मीठ अर्धा चमचा आणि साधे मीठ अर्धा चमचा घालायचे आहे। तर या सर्व मसाल्यांमुळे या रेसिपीला खूप छान अशी चटपटीत चव येते। तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर इथे मीडियम गॅसवर आपल्याला ही पेस्ट छान अशी अजून घट्ट होईपर्यंत परतत राहायची आहे। तर आपली जी रेसिपी आहे ती आपल्याला वर्षभर टिकवायची आहे, त्यामुळे आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित शिजवून घ्यायला हवी। आता यातच आपल्याला छान असा आणखी चटपटीत फ्लेवर देण्यासाठी 2 चमचे आमचूर पावडर घालायची आहे।
तर आमचूर पावडरमुळे ही रेसिपी आणखी छान अशी चटपटीत होते, टेस्टी होते। लहानांपासून मोठे सर्वच जण ते आवडीने खातात। अगदी लवकरात लवकर ही फस्त होणारी अशी रेसिपी आहे, त्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही जास्त प्रमाणात बनवा। आता बघा बऱ्यापैकी ही पेस्ट छान अशी घट्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकताय। कढईचं बूड सोडायला सुरुवात झालेली आहे। यातील संपूर्ण पाणी निघायला हवं, म्हणजे आपण जर हाताने चेक केलं तर हे मिश्रण आपल्याला हाताला म्हणजे बोटांना चिकटायला नको इथपर्यंत आपण ही पेस्ट घट्ट करून ठेवणार आहोत। परंतु जास्तही घट्ट बनवायची नाही, नाहीतर आपण जी रेसिपी बनवणार ती खूप कडक होते आणि चवसुद्धा बदलते। आता बघा आणखी तुम्ही बघू शकताय रंग चेंज झालेला आहे, छान असा गुळासारखा थोडासा लालसर रंग आलेला आहे। आता हे आपलं मिश्रण इथे तयार आहे। आपण आता इथे गॅस बंद करूया आणि मिश्रण थोडं थंड व्हायला ठेवूया। तर याप्रमाणे या मिश्रणाने कढई सोडायला हवी आणि जो चमचा आहे त्याला अगदी गोळाचा गोळा बनून चिकटत आहे। तर आता हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे। तर आपण इथे 2 मिनिटं थंड व्हायला ठेवूया। आता इथे मी हे तयार मिश्रण प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवलंय। बघू शकताय बोटाने चेक केले असता बोटाला हे चिकटून येत नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण रेडी आहे, परफेक्ट आहे। आता इथे मी एका प्लेटमध्ये पिठी साखर घेतलेली आहे। आता तयार मिश्रणाचे या प्रकारे आपल्याला छोटे छोटे पार्ट घेऊन थोडीशी पिठी साखर तळहातावर घेऊन यावर आपल्याला त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत। आता गोळा आपल्याला ज्या आकारात गोळी हवी त्यानुसार आपण लहान मोठा बनवायचा आहे। आता पिठी साखरमध्ये आपण त्याला छान असा घोळून घेऊया। तर तयार आहे आपला छान असा चटपटीत आरोग्यपूर्ण सर्व त्रास, पोटाचे विकार, घसाची खवखव, खोकला किंवा पचनाच्या समस्या दूर करणारा पदार्थ। आता या पद्धतीने इथे मी सर्व गोळ्या बनवून घेते आणि तयार झालेली गोळी आपल्याला लगेच पिठी साखरमध्ये याप्रमाणे बुडवायची आहे। तर इथे याप्रमाणे आपण सर्व गोळ्या बनवून घेऊया। तर इथे हे मिश्रण जर थोडं कच्चं राहिलं किंवा थोडंसं ढिलं पातळ राहिलं तर पिठी साखर यामध्ये लगेच मेल्ट होते आणि गोळ्यासुद्धा अगदी पचपचित होतात। त्यामुळे मिश्रण व्यवस्थित शिजवायचं, म्हणजे पूर्णपणे कोरडं होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं। तर इथे मी सर्व गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत। तर इथे तयार आहेत आपल्या छान पाचक आरोग्यपूर्ण गोळ्या। 1 पाव आवळ्यामध्ये एवढ्या छान अशा पाचक गोळ्या तयार झालेल्या आहेत। तुम्हाला ज्या प्रमाणात गोळ्या वर्षभर पुरवायच्या असतील तर त्या प्रमाणानुसार तुम्ही आवळ्यांचं प्रमाण घ्या याच पद्धतीने आणि अशा पाचक गोळ्या नक्की बनवा। खूप छान टेस्टी असा मुखवास आहे, खूप आरोग्यपूर्ण आहे। नक्कीच तुम्हाला फायदेसुद्धा याचे सेवन केल्यानंतर जाणवतील। तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा। तर या अगोदरसुद्धा मी आवळ्याचं सरबत कसं बनवायचं, आवळ्याचा मुखवास, आवळ्याचा मुरब्बा यासारख्या आवळ्याच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहे। चॅनल लोगोवर क्लिक करून त्या सर्व रेसिपीज बघा। आवडल्यास लाईक शेअरसुद्धा नक्की करा। तर ह्या तयार झालेल्या पाचक गोळ्या आपण एका हवाबंद बरणीमध्ये ठेवायच्या आहेत आणि जेवणानंतर ही एक गोळी खायची आहे। तर इफेक्टसुद्धा तुम्हाला लवकरच जाणवेल। आता ह्या अशा विकतच्या गोळ्या आणण्यापेक्षा याप्रमाणे तुम्हीसुद्धा ह्या गोळ्या नक्की बनवा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये। धन्यवाद।